हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत माव्याचे गुलाबजाम म्हणजे खव्याचे। इथं मी 1 वाटी खवा घेतलेला आहे आणि पाव वाटी पनीर घेतलेला आहे। 1 वाटी खव्याला पाव वाटीच पनीर घ्यायचं आहे। मी किसून घेतलेला आहे आणि ही 1 वाटी आहे जी नॉर्मल आपल्या घरात असती। आणि इथे पहा, मी तुम्हाला दाखवते, ज्या वाटीने मी मावा घेतलेला आहे त्याच वाटीने, हे पहा, त्याच वाटीने 2 वाट्या साखर घ्यायची आहे आपल्याला पाकासाठी। 2 वाटी साखरमध्ये फक्त 1 वाटी पाणी आपण टाकणार आहोत आणि ह्याचा पाक करायचा म्हणजे ह्याला फक्त साखर पाण्यात विरघळवून घ्यायची आहे गरम करून। ह्याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे। हे जसे साखर विरघळते पाण्यात तसं गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला। तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत 2 वाट्या साखर। 1 वाटी खव्यासाठी 2 वाटी साखर, 1 वाटी पाणी। आणि इथं 1 वाटी खव्यासाठी इथे पाव वाटी म्हणजे जेवढं मी पनीर घेतलेलं आहे, म्हणजे 1/4 एवढा भाग, तो पाव भाग मी मैदा घेतलेला आहे आणि तोच पाव भाग मी पनीर घेतलेला आहे एका वाटीसाठी। आणि इथं मी अर्धा चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे। ही बेकिंग पावडर टाकल्यावरती गुलाबजाम छान फुलतात। तर आता चला आपण सुरू करूया गुलाबजाम बनवायला। चला तर मग गुलाबजाम बनवायला घेऊया। सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, हा जो खवा आहे 1 वाटी, हे पहा, हा खवा हा आपण मळून घेणार आहोत हाताने। हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे। जर ह्याच्यात थोडे थोडे कण राहिले तर मग गुलाबजामुन फाटतात, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे ह्याला मळणं खूप गरजेचं आहे। ही बेकिंग पावडर पण साईडला सरकूया। हे जे आहे आपला हाताची जी हे भाग आहे, ह्या भागाने आपल्याला छानपैकी मळायचं आहे आणि सॉफ्ट करून घ्यायचं आहे ह्याला। 2 ते 3 मिनिटं मळा मावा छानपैकी। जितका छान तुम्ही मावा मळाल तितके छान गुलाबजाम होतील तुमचे। हे पहा, आपला मावा मळून झालेला आहे छानपैकी। आता आपण ह्याच्यामध्ये हे पाव वाटी पनीर घालूया। किसून घेतलेला आहे मी छानपैकी। तुम्हीही किसून घ्या बारीक किसणीने, म्हणजे हे एकजीव व्हायला फार त्रास नाही होणार। ह्याच्यामुळे काय होतं ना, छान टेस्ट येते गुलाबजामुनला। त्यामुळे नक्की तुम्ही पण ट्राय करा हे पनीर टाकायचं। आणि हे छान मिश्रण आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे। पूर्ण मावा आणि पनीरचं मिश्रण मळून घ्यायचं आहे छानपैकी ह्या भागाने आपल्या हाताच्या। हे पहा, आपलं मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे आता मावा आणि पनीरचं। तर आता आपण ह्याच्यात पाव वाटी मैदा टाकत आहोत आणि ही बेकिंग पावडर जी आहे ती आपण मिक्स करायची आहे आता ह्याच्यामध्ये आणि छानपैकी आता मळून घ्यायचं आहे हे। आणि एकदम सॉफ्ट डो आपल्याला मळायचा आहे, जास्त कडक मळू नका, नाहीतर पाक आतमध्ये जाणार नाही। तर मी हे तुम्हाला मळून दाखवते। हे पहा, हे गुलाबजामचं पीठ आपलं मळून झालेलं आहे। हे फार कोरडं होऊन द्यायचं नाही तुम्हाला। जर तुमचं मिश्रण समजा तुमच्या मावामध्ये कमी चांगल्या क्वालिटीचं नसेल किंवा काही प्रॉब्लेम झाला तर थोडंसं दूध 1-2 चम्मच टाकून हे मळून घ्यायचं आहे। पण हे कोरडं झालं तर चिरा पडतील गुलाबजामला। आता मी तुम्हाला दाखवते, किंवा मग मिक्सरमध्ये फिरवूनही घेऊ शकता तुम्ही। तर मी तुम्हाला दाखवते याचा गोळा होतोय, हे पहा, हे पहा, छानपैकी। आता आपण हे 15 ते 20 मिनिटं असंच ठेवणार आहे झाकून आणि आता आपण पाक करायला घेणार आहोत। चला आता मग झाकून ठेवूया। इथे ज्या आपण 2 वाटी साखर घेतली होती, ज्या वाटीने आपण साखर मोजली त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी ह्याच्यात टाकणार आहोत आणि ही साखर आपण विरघळेपर्यंत हे पाणी गॅसवर गरम करणार आहोत। एकदा साखर विरघळली
की मग आपण ह्याच्यामध्ये काहीही टाकणार नाही, लगेच गॅस बंद करणार आहे, नाहीतर ह्याची क्रिस्टल परत जमायला लागतील. फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचे, बाकी काही करायचं नाहीये. गुलाबजामचा पाक असंच असतो, थोडासा चिकट, तार वगैरे करायची नाही आपल्याला. चला तर मग हे गॅसवर ठेवूया. हे पहा, इथे गॅसवर आपण भांडं ठेवलेलं आहे. आपण ही साखर विरघळवून घेऊ याच्यामध्ये. हे पहा, आपण जे झाकलेलं पीठ ठेवलं होतं झाकून गुलाबजामचं, त्याच्यापासून आपण छोटे छोटे गुलाबजाम करून घेणार आहोत जोपर्यंत पाक तयार होतोय. हे पहा, आपल्याला एकदम छोटे छोटे गुलाबजाम करायचे आहेत, कारण तळल्यानंतर ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर असल्यामुळे हे साईज मध्ये मोठे होतात आणि पाकात टाकल्यामुळं अजून जास्त फुलतात. त्यामुळे पहिले छोटे छोटे करून घ्या. हे पहा, या साईजचे करायचे आहेत. तुम्हाला जर लंबगोल आकार आवडत असेल तर तसे करा. जसा तुम्हाला आकार हवाय, गोल किंवा लंबगोल, तसा तुम्ही करून घेऊ शकता. आता आपण हे करून इथे ठेवूया छोटे छोटे गुलाबजाम. हे पहा, ज्या भांड्यामध्ये आपण साखर विरघळवतोय त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 थेंब फक्त लिंबाचे टाकणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं की क्रिस्टल जमत नाही. आणि एकदा मिक्स करून घेऊया, आपण हलवून घेऊया. हे फक्त साखर विरघळली की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आपण चेक करून बघूया आपली साखर विरघळली की नाही. नाही विरघळली. मी मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. 5 मिनिटं झाली की विरघळेल आपली साखर. लिंबू टाकल्यामुळे काय होतं, ही साखर परत क्रिस्टलाइज होत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की टाका. आपण साखर विरघळली की गॅस बंद करणार आहोत. हे पहा, आपली साखर पूर्णपणे आता विरघळलेली आहे ह्याच्यामध्ये. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आपण हे आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. साखर तुम्हाला अशी चिकट लागली पाहिजे हाताला, अजिबात तार वगैरे आली नाही पाहिजे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पहा, तार येत नाहीये पण चिकट झालाय हात. असं करायचं आहे आपल्याला. फक्त विरघळवून घ्यायची आहे. नंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवून देते, म्हणजे आपली जी पाक आहे, जी विरघळलेलं साखरेचं मिश्रण आहे ते थंड होणार नाही. हे पहा, जे आपण पाक केलेला होता त्याच्यामध्ये आपण ही कुटलेली वेलची टाकतोय. आपण नंतर टाकतोय कारण ह्याचा वास उडून जाऊ नये. आता आपण ह्याच्यावर परत झाकण ठेवूया आणि आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. हे पहा, तेल तापलंय की नाही, आपण थोडंसं पीठ टाकून बघूया. हे पहा, छानपैकी तापलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी गुलाबजामुन बनवलेले आहेत छानपैकी. अजिबात ह्याच्यावर क्रॅक्स दिसतात का तुम्हाला? बिलकुल पण क्रॅक्स नाही आहेत. चला तर मग आता आपण तळून घेऊया. तुम्ही एकसाथ बरेच गुलाबजाम टाकू शकता, काही हरकत नाहीये. हे पहा, मी सगळे गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती फ्राय करायचे आहेत. पूर्ण गुलाबजाम बसलेले आहेत एका वेळेस. ह्यांना छानपैकी फ्राय होऊन द्या. अजिबात ह्यांना डिस्टर्ब करू नका. थोडा वेळ आपण ह्याला तळून घेऊया. अधूनमधून आपण कढई हलवायची आहे अशी.
म्हणजे इव्हनली फ्राय होतील हे पहा. हे मी थोडेसे हलवून घेतलेले आहेत गुलाबजाम. कसे दिसत आहेत ते छानपैकी. सगळे आपल्याला मीडियम आचेवरतीच छानपैकी तळून घ्यायचे आहे. अजिबात ह्याची आच जी आहे ना फ्लेम हाय करायची नाहीये. बघू शकता तुम्ही किती छान दिसतं ते. मीडियम गॅसवरती छानपैकी तळून घ्या. जास्तही रंग डार्क करू नका. हे तळताना पेशन्स ठेवा, घाई करू नका. जर तुम्ही घाई केली तर आतून कच्चा राहील गुलाबजाम आणि वरून डार्क ब्राऊन होईल. त्यामुळे लो टू मीडियम हीटवरतीच ह्याला फ्राय करायचं आहे. शक्यतो मीडियमच हीट ठेवा, हाय बिलकुल पण करू नका. ह्याला 10 मिनटं लागतील पूर्णपणे तळून व्हायला. हे पहा कंप्लीट 10 मिनटं झालेली आहेत. आपल्या गुलाबजामचा कलर छान ब्राऊन आलेला आहे. आता आपण हे गुलाबजाम काढून डायरेक्ट पाकामध्ये टाकणार आहोत. जर तुम्ही गरम पाकात टाकले तरच हे मुरणार आहेत, नाहीतर मुरत नाही. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण काढून डायरेक्ट पाकात टाकणार आहोत. हे पहा इथे मी पाकाचं झाकण काढत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे गुलाबजामुन तळलेले जे आहेत ते आपण काढून डायरेक्ट टाकणार आहोत. हे पहा जवळून पहा किती छान दिसतं ते आपले गुलाबजाम. हे डायरेक्ट आपण पाकामध्ये आता सोडणार आहोत. सगळे गुलाबजाम मोठा झारा घेतल्यामुळे काय होतं एकदम गुलाबजाम काढून होतात एकाच वेळेस. हे पहा तुम्ही बघू शकता किती छान दिसतात ते. आता मी सगळे पाकामध्ये टाकलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित पाकामध्ये बुडवायचे आहेत. ज्यामुळे काय होईल पूर्ण पाक ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. आता आपण हे पाकामध्ये अर्धा तास असेच ठेवणार आहोत आणि मग मी तुम्हाला सर्व करून दाखवेल. मी तुम्हाला जवळून ह्याचं लुक दाखवते. हे पहा अर्धा तास आपण आता हे मुरत ठेवणार आहोत. हे पहा आपले गुलाबजाम अर्ध्या तासाने मुरलेले आहेत. आणि आता मी ह्याची प्लेटिंग केलेली आहे. हे पहा किती छान दिसतात ते आपले गुलाबजाम. एकदम रसरशीत मस्तपैकी मी ह्या वाटीमध्ये सर्व केलेले आहेत. मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडूनही दाखवते. हे पहा एक गुलाबजाम मी इथे कट करून ठेवलेला आहे. हे पहा ज्यूस बघा किती आतपर्यंत छानपैकी मुरला आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जाऊन बघा किती छान दिसतात ते आपले गुलाबजाम. टेस्टी गुलाबजाम, ज्यूसी गुलाबजाम.